So today we are going to see Good afternoon. yes, today we are going to see next part, that is testosterone, the male sex hormone. ठीक है. See, we have seen the different sex hormones. In case of female, there are two sex hormones. One is estrogen and other one is progesterone. While in case of male, there is only one sex hormone, that is testosterone. See, always remember this thing. Male reproductive system as well as female reproductive system, they are in dormant stage, म्हणजे ऍक्टिव्ह नसतात सिन्स बर्थ. जन्मल्यापासून ह्या ऍक्टिव्ह नसतात. वन्स देर इज ऑनसेट ऑफ प्युबर्टी दे बिकम ऍक्टिव्ह. म्हणजे ठराविक वय झालं, वयात येणे म्हणतात त्याला, त्याच्यानंतर काय होतात, ह्या सिस्टीम ऍक्टिव्हेट होतात. इन केस ऑफ मेल, जेव्हा मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ऍक्टिव्हेट बनते, म्हणजे काय म्हणतात त्याला, प्युबर्टी येते. प्युबर्टी आल्यानंतर काय होत असतं, तर तुमचं हायपोथॅलॅमस जे आहे, हायपोथॅलॅमस रिलीजेस वन हार्मोन, वी कॉल इट ॲज गोनॅडोट्रॉपिन रिलीजिंग हार्मोन, GnRH म्हणतो आपण त्याला. ठीक आहे. हे गोनॅडोट्रॉपिन रिलीजिंग हार्मोन जे आहे, इट एंटर्स इनटू पिट्युटरी ग्लँड. And under influence of this gonadotropic releasing hormone, your pituitary gland starts secreting two hormones. The first is luteinizing hormone and other one is FSH, that is follicle stimulating hormone. Now, who will tell me which lobe of pituitary is responsible for production of these two hormones? Anterior lobe. Absolutely right. This is anterior lobe. This GnRH acts on anterior lobe of pituitary, which secretes two gonadotropins. आपण यांना gonadotropins म्हणतो. ते कुठले आहेत, ल्युटिनायझिंग हार्मोन, याला LH म्हणतो आपण, and FSH, follicle stimulating hormone, that is FSH. Now, this luteinizing hormone, it has direct role. It has direct role. It acts on interstitial cells which are present in testes. आपण पाहिलं होतं बघा, सेमिनिफेरस ट्युब्युल्स असतात, सेमिनिफेरस ट्युब्युलच्या साईडला. ठीक आहे. काही ग्रुप ऑफ सेल्स असतात सेमिनिफेरस ट्युब्युलच्या साईडला, मध्यभागी. त्याला आपण म्हणलो होतं इंटरस्टिशियल सेल्स. त्याचं दुसरं नाव आहे लेडिक सेल्स. ह्या लेडिक सेल्स काय करत असतात, दे आर रिस्पॉन्सिबल फॉर सिक्रेशन ऑफ मेल हार्मोन, दॅट इज टेस्टोस्टेरॉन. Now, these Leydig cells are dormant. These Leydig cells, these interstitial cells, they need a stimulation in form of LH. जेव्हा ल्युटिनायझिंग हार्मोन पिट्युटरी ग्लँडचं येतं, लेडिक सेलला स्टिम्युलेट करतं, तेव्हाच तुमची लेडिक सेल टेस्टोस्टेरॉन सिक्रेट करते. अदरवाइज इट विल नॉट सिक्रेट टेस्टोस्टेरॉन. ठीक आहे. सो LH has a direct role on secretion of testosterone. While your FSH, that is follicle stimulating hormone, it has an indirect role. It doesn't act directly, but it has an indirect role to stimulate process of spermatogenesis. कसं हे स्पर्मॅटोजेनेसिस इन्फ्लुएन्स करतो बघा. FSH जे आहे, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन, हे डायरेक्ट कुठल्या सेलवर ऍक्ट करत नाहीये स्पर्मॅटोजेनेसिस साठी. हे काय करतं, एक प्रोटीन च सिंथेसिस वाढवतं. ठीक आहे. आपण पाहिलं होतं सेमिनिफेरस ट्युब्युल मध्ये एक इलॉंगेटेड सेल्स असतात, मोठ्या सेल्स असतात सेमिनिफेरस ट्युब्युल मध्ये, टेस्टिसच्या. टेस्टिस मध्ये जे काही छोट्या छोट्या ट्युब्युल्स असतात सेमिनिफेरस ट्युब्युल, त्याच्यामध्ये एक प्रकारच्या सेल्स असतात अशा मोठ्या अशा आकारानं, त्याला आपण म्हणतो सर्टोली सेल्स. ह्या सर्टोली सेल्स ज्या आहेत, अंडर इन्फ्लुएन्स ऑफ दिस FSH अँड टेस्टोस्टेरॉन, दे प्रोड्यूस वन प्रोटीन. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट फिनॉमिनॉन, खूप महत्वाचा फिनॉमिनॉन आहे. त्या प्रोटीनचं नाव आहे ABP, दॅट इज अँड्रोजन बाइंडिंग प्रोटीन. हे प्रोटीन जे आहे, हे लोकली म्हणजे त्या सेमिनिफेरस ट्युब्युल मध्येच फिरत राहतात. हे ABP जे आहे, अँड्रोजन बाइंडिंग प्रोटीन, हे टेस्टोस्टेरॉन जे काही तुमच्या लेडिक सेल्स तयार करतात, हे टेस्टोस्टेरॉन काय होतं, ह्या ABP ला बाइंड होतं. आता लक्षात घ्या, प्रोटीन हा मोठा मॉलिक्यूल असतो. प्रोटीन कसा मॉलिक्यूल असतोय, मोठा मॉलिक्यूल असतोय. टेस्टोस्टेरॉन पेक्षाही मोठा मॉलिक्यूल असतो. आता नॉर्मली टेस्टोस्टेरॉन जेव्हा लेडिक सेल्स तयार करतात, तेव्हा पॉसिबिलिटी काय असते, हे टेस्टोस्टेरॉन ब्लड वेसल मध्ये जाईल आणि सिस्टमिक सर्क्युलेशन मध्ये एंटर करेल. पण आपल्याला टेस्टोस्टेरॉनची गरज जास्त कुठं असते, हे सेमिनिफेरस ट्युब्युल मध्ये, फॉर स्पर्मॅटोजेनेसिस.
स्पर्म तयार होण्यासाठी. मग जास्तीत जास्त टेस्टोस्टेरॉन हे त्या भागामध्ये राहावं, सेमिनिफरस ट्युब्यूल मध्ये राहावं, ह्यासाठी ह्या सर्टोली सेल्स काय तयार करतात, तर एबीपी, एंड्रोजन बाइंडिंग प्रोटीन, युअर एफएसएच, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन, इट इज रिस्पॉन्सिबल. ठीक आहे, त्यामुळेच वर पॉईंट दिलेला आहे, एफएसएच ऍक्ट्स इनडायरेक्टली टू स्टिम्युलेट प्रोसेस ऑफ स्पर्मॅटोजेनेसिस. जेव्हा हे अँड्रोजन बाइंडिंग प्रोटीन बरोबर टेस्टोस्टेरॉन होतं, तेव्हा टेस्टोस्टेरॉन आता सहजासहजी ब्लड सर्क्युलेशन मध्ये जात नाही. साहजिकच लोकल कॉन्सन्ट्रेशन ऑफ टेस्टोस्टेरॉन गेट इन्क्रीजेस, and this increased concentration of testosterone inside the seminiferous tubule is responsible for process of spermatogenesis. Your testosterone is responsible for stimulation and maintenance of your spermatogenesis. Now once spermatogenesis happens, ठीक है, बॉडीला वाटलं की आता spermatogenesis is enough sperms are there, so Sertoli cells again secrete one hormone, we call it as inhibin. ठीक आहे, इनहिबिन नावाचा हार्मोन तयार करतात सर्टोली सेल्स. दिस इनहिबिन टर्मिनेट्स द प्रोसेस ऑफ स्पर्मॅटोजेनेसिस. टेस्टोस्टेरॉन is a male sex hormone. It is responsible for development of secondary sex characters in boys. ठीक आहे, लहान मुलं जेव्हा वयात येतात तेव्हा त्यांच्यामध्ये टेस्टोस्टेरॉनची स्पाइक होते. ठीक आहे, तुम्ही पहा लहान मुलं आणि मुली त्यांचा आवाज वगैरे सेम असतो. ठीक आहे, जे काही वयात आलेली मुलं नाहीत आणि मुली आहेत त्यांचा आवाज सेम असतो, पण जसं जसं वयात यायला लागतात तसं तसं हे टेस्टोस्टेरॉनचे ह्या टेस्टोस्टेरॉन हार्मोनच्या लेवल्स काय होतात, स्पाइक होतात, वाढतात. आणि ह्या टेस्टोस्टेरॉनच्या स्पाइकमुळं बॉईज मध्ये डिफरंट चेंजेस दिसू लागतात. ठीक आहे, सी, increased size of reproductive organs is a major role of testosterone. Then maintenance and starting of spermatogenesis is again its main role, right? So apart from these effects, testosterone also produces certain effects which are characteristic for that sex. ठीक आहे, मेल हे जे काही सेक्स आहे त्या सेक्स साठी कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. फॉर एक्झाम्पल चेहऱ्यावरती दाढी मिशा असतात, खांदे शोल्डर्स जे आहे ते मुलांचे ब्रॉड असतात, राईट, आवाज हा घोगरा असतो, ऍडम्स ऍपल थायरॉइड ग्लँडच्या वरचं जो काही कार्टिलेज आहे हा पहा मुलींमध्ये एवढा प्रॉमिनंट नसतो पण मुलांमध्ये जास्त प्रॉमिनंट असतो. मुलांच्या अंगावरती केस जास्त असतात, दाट असतात ऍज कम्पेअर टू गर्ल्स. हाईट मुलांची मुलींपेक्षा जास्त असते. So these are what certain characteristics of that male sex. So testosterone is responsible for development of these secondary sex characters. तर secondary sex characters कुठले कुठले आहेत, facial and body hair growth, चेहऱ्यावरचे आणि अंगावरचे केस वाढायला लागतात. Increased muscle mass, the muscle mass in the boy's body starts increasing. मुलांमधलं मसलचं प्रमाण वाढायला लागतं. इन्क्रीज इन हाईट वाढते मुलांची. ब्रॉडनिंग ऑफ शोल्डर्स, खांदे जास्त रुंद होतात. डीपनिंग ऑफ व्हॉइस, आवाज घोगरा होतो, मेल व्हॉइस म्हणतात ज्याला पर्टिक्युलरली तसा बनतो. ऍडम्स ऍपल, इट बिकम प्रॉमिनंट. इनलार्जमेंट ऑफ मेल सेक्स ऑर्गन्स. नाउ अपार्ट फ्रॉम दिस, testosterone is also responsible for main sex characteristics, that is spermatogenesis, maintaining the libido. Libido means what? One second. Libido means what? Ability or sorry. Ability to interact sexually. It's what? Emotional feeling. It's a feeling to interact sexually is known as libido. ठीक है, so maintaining the libido, then maintaining the muscle mass and bone density. muscle mass आणि bone density जी काय आहे हे टेस्टोस्टेरॉन मेंटेन करतं बॉडीमध्ये. अँड इन्हान्स्ड वुंड हिलिंग, जे काही जखमा झालेले असतात पहा तुम्ही, लहान मुलं जे असतात त्यांच्या जखमा लवकर भरून येत नाहीत. ठीक आहे, तुम्ही डॉक्टरकडे जातात तेव्हा सारखा लहान मुलाच्या जखमा चिघळत असतात बघा, त्यामध्ये पस वगैरे होत असतो,
मग डॉक्टर सांगतात जरासं मोठा होऊ द्या, मग ऑटोमॅटिक कमी होईल. जरासं मोठा होऊ द्या मीन्स व्हॉट? तर टेस्टोस्टेरॉनचा स्पाइक होऊ द्या, टेस्टोस्टेरॉन हळूहळू वाढू द्या. सो दिस टेस्टोस्टेरॉन इज हेल्पफुल फॉर इनहान्स. ठीक आहे. सी one more point I forgot to add here. See, these are all secondary sex characteristics, ठीक आहे, and primary sex characteristics. Apart from that, I missed one point here. तुम्हाला इथे टाकता आलं नाही कुठे, पण एक लक्षात ठेवा, the mammary glands, ठीक आहे. In case of female, the mammary gland they get activated, they become prominent after puberty. Male also have mammary gland. Male, female both have mammary glands, but female mammary glands they become active after puberty. But in case of male, these mammary glands they didn't get developed only because of high levels of testosterone. टेस्टोस्टेरॉनच्या जास्त लेवल काय करतात, मेमरी ग्लॅन्डचं डेव्हलपमेंट इनहिबिट करतात. ओके. The low testosterone levels, see high testosterone levels are there already. ठीक आहे. जेव्हा प्युबर्टी अटेंड होत असते तेव्हा हाय टेस्टोस्टेरॉन लेवल्स ऑलरेडी असतात. ठीक आहे. जर हाय टेस्टोस्टेरॉन लेवल्स असतील तर युजली काय होतात, फेशियल बॉडी ग्रोथ, हेअर ग्रोथ वाढते, मसल मास वाढतं, हे सगळे कॅरेक्टरिस्टिक तुम्हाला जास्त दिसून येतात. बट इन केस ऑफ लो टेस्टोस्टेरॉन लेवल, सी इन्क्रीज टेस्टोस्टेरॉन लेवल इज नॉट अ मॅटर ऑफ कन्सर्न unless there are hazardous side effects. शक्यतो हे होत नाही. But the matter of concern with reference to testosterone is low testosterone levels. We call it as hypogonadism. आपण त्याला म्हणतो हायपोगोनाडिझम. हायपोगोनाडिझम कसं ओळखणार तुम्ही, लो टेस्टोस्टेरॉन लेवल्स कशा ओळखणार, तर त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. ते म्हणजे ड्रॉप इन सेक्स ड्राईव्ह, मीन्स लिबिडो decreases, the desire to interact sexually get reduced. See, it happens once the person starts aging. ठीक है. Once the person starts aging, testosterone level starts decreasing. So a low testosterone level, that hypogonadism may result in a drop in sex drive, that is decreased libido, poor erections, then low sperm count. See, testosterone is directly responsible for spermatogenesis. As testosterone levels are decreased, there will be low sperm count. Then enlarged breasts, as I already told you, testosterone inhibits development of breast. Now testosterone is decreasing, so breast tissue starts developing. See, these are what benefits of optimal testosterone. Optimal testosterone is needed in male. If in this case you can see there is decreased testosterone, in this case you can see there is an optimal testosterone. You can see different effects. A constant fatigue, a person having low levels of testosterone will be having constant fatigue, depressed mindset, then increased risk of Alzheimer's disease, increased fatty tissue, increased risk of erectile dysfunction, means there will be low erections, and low libido, means low desires for sexual intercourse. Then increased risk of osteoporosis. Testosterone is also responsible for maintaining bone density. As testosterone is less, so osteoporosis will be there. हाडांची ठिसूळपणा वाढेल. ठीक आहे. Opposite to that, if there is very optimal testosterone, the mind will be sharp, the person will be confident, he will be happy, there is increased muscle mass, there will be a healthy heart, then the person will be having stronger erections and healthy libido, the bones will be stronger, and there will be plenty of energy if there is optimal testosterone. If testosterone is less, these are what signs of hypogonadism. Now next part, that is spermatogenesis. We all know process of formation of mature sperm, we call it as spermatogenesis. Or simply the process of formation of sperms inside the body is called as spermatogenesis. Spermatogenesis, it takes place
इन डिफरंट प्लेसेस ऑफ रिप्रोडक्टिव्ह सिस्टम. सी स्पर्मॅटोजेनेसिस म्हणल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये एकच येतं, कुठं होतं? टेस्टिस मध्ये होतं. पण नाही, हे नीट लक्षात घ्या. स्पर्मॅटोजेनेसिस इट स्टार्ट्स, ठीक आहे, इट स्टार्ट्स इन सेमिनिफेरस ट्युब्युल्स ऑफ युअर टेस्टिस. टेस्टिसच्या सेमिनिफेरस ट्युब्युल मध्ये स्टार्ट होतं, पण ह्याचा एंड कुठं होतो? इपिडिडॅमिस मध्ये. So there are two places in your male reproductive system where spermatogenesis takes place. First is seminiferous tubules and other one is epididymis. The location of testes is very critical. ठीक आहे. युजली 2 ते 3 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर हे बॉडी टेम्परेचर पेक्षा कसं पाहिजे? कमी पाहिजे. देअर मस्ट बी लोअर बॉडी टेम्परेचर फॉर स्पर्मॅटोजेनेसिस. If you want an optimal spermatogenesis, the body temperature पेक्षा टेस्टिसचं टेम्परेचर कसं पाहिजे? कमी पाहिजे. दिस इज वाय देर इज स्क्रोटम. स्क्रोटम मध्ये टेस्टिस प्लेस गेलेले आहेत. रिझन इज दिस, कारण स्क्रोटम काय होतात? स्क्रोटमचे काही मसल्स आहेत, हे मसल्स काय करतात? क्रिमॅटोर आणि हे मसल्स काय होतात? बॉडी टेम्परेचर वाढले काय होतात? लूज होतात आणि बॉडीपासून टेस्टिसना जास्त लांब देतात. Spermatogenesis, it begins in male only after puberty. Remember this point. Spermatogenesis, it begins in male only after puberty. Why? Because for spermatogenesis to start and to get maintained, it needs continuous testosterone. And the testosterone will be available in higher quantities only after puberty. This is why spermatogenesis, it begins in male only after puberty. But it lasts up to death. म्हणजे मरेपर्यंत टेस्टिस हे स्पर्म प्रोड्यूस करत राहतात. Unlike female. See, remember, this is one of the major difference in both sexes. मेल मध्ये स्पर्मॅटोजेनेसिस प्युबर्टी पासून स्टार्ट होतं, ते कंटिन्यू चालतं मरेपर्यंत. बट इन केस ऑफ फिमेल देर इज व्हेरी लिमिटेड फर्टाईल एज. ठीक आहे, फर्टाईल एज राहतं. मीन्स अपसेट ऑफ प्युबर्टी म्हणजे मेनार्च म्हणतात त्याला. वन्स मेन्स्ट्रुएशन स्टार्ट्स टू मेनोपॉज. मेनार्च टू मेनोपॉज. मेनार्च मीन्स वॉट? स्टार्ट ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल. मेनोपॉज मीन्स वॉट? एंड ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल. तर ह्या पिरियड मध्ये, हा जो काही पिरियड आहे मधला, दिस इज वॉट? फिमेल फर्टाईल एज. ह्याच्यामध्येच देर इज प्रोडक्शन ऑफ ओव्हम. ठीक आहे, मीन्स 50-60, आता हे एज कमी होत चाललंय, 40-45 पर्यंत होत चाललेलं आहे. इन बिग सिटीज स्ट्रेस लेवल्स आर व्हेरी हाय. Even there are reports of menopause appearance even at the age of 30, 28, 35. ठीक आहे, खूप कमी हे एज होत चाललेलं आहे. So this is what major difference between both sexes. In case of spermatogenesis, it takes 65 to 75 days to complete. Spermatogenesis means mature sperm तयार होण्यासाठी 65 ते 75 दिवस लागतात. See, it occurs in 3 stages. There are 3 stages of spermatogenesis. कुठल्या कुठल्या आहेत नीट लक्षात ठेवा. एक्झाम मध्ये हमखास विचारला जाणार क्वेश्चन. राइट अ नोट ऑन spermatogenesis. फर्स्ट इज spermatocytogenesis. 3 स्टेज आहेत spermatocytogenesis. सेकंड इज spermatidogenesis. and third one is spermiogenesis. 3 स्टेजची नावं नीट लक्षात ठेवा. spermatocytogenesis, spermatidogenesis आणि spermiogenesis. ह्यापैकी या दोन जे आहेत spermatocytogenesis आणि spermatidogenesis, ह्याच्यामध्ये स्पर्म ऍक्च्युअली मध्ये तयार होतात. आणि स्पर्मिओजेनेसिस इट रिप्रेझेंट मॅच्युरेशन ऑफ स्पर्म. स्पर्म मॅच्युअर होण्याची प्रक्रिया स्पर्मिओजेनेसिस इंडिकेट करते. आता आपण ह्या स्टेजेस पाहूया वन बाय वन. Spermatocytogenesis. See, spermatocytogenesis is the first stage of your spermatogenesis. It involves division of single diploid cell into 4 haploid spermatocytes. म्हणजे एक सिंगल डिप्लॉइड सेल जी आहे ही स्पर्मॅटोसायटोजेनेसिस मध्ये काय होती? 4 हॅप्लॉइड स्पर्मॅटोसाइट्स मध्ये कन्वर्ट होते. मियोसिस आणि मायटोसिस दोन्ही घडते यामध्ये. ठीक आहे, पहिल्यांदा काय होतं? मायटोसिस घडतं, 2 सेल तयार होतात.
नंतर ह्या मायटोसिस झालेल्या सेलचं काय होतं, मिओसिस घडतं. ठीक आहे, 2 सेल तयार होतात हॅप्लॉइड. परत ह्या सेल्सचा अजून परत काय होतात, ह्या सेल्स परत अजून एकदा मिओसिसच्या अंडर जातात आणि परत अजून 2 हॅप्लॉइड स्पर्मॅटोसाइट तयार होतात. म्हणजे टोटल 4 हॅप्लॉइड स्पर्मॅटोसाइट तुम्हाला एंडला मिळतात. In case of seminiferous tubules, see your seminiferous tubules, they are lined with special stem cells. See, stem cells म्हणजे अशा सेल्स की ज्या कुठल्याही टिश्यू मध्ये, कुठल्याही सेल मध्ये कन्वर्ट होण्याची ॲबिलिटी ठेवतात, त्याला आपण म्हणतो स्टेम सेल्स. स्टेम सेल्स बद्दल सध्या खूप रिसर्च चालू आहे. यू कॅन सर्च ऑन इंटरनेट ऑल्सो. Stem cells have capability to get developed into different forms of cells. We call them as stem cells. Your seminiferous tubules which are present in by mistake I think kidneys here. Okay, no, it's fine. The seminiferous tubules of testes, ठीक आहे, they are lined with special stem cells. जे काय तुमच्या seminiferous tubules असतात टेस्टिस मध्ये, त्याच्या ट्यूब्स असतात, या ट्यूब्स मध्ये स्पेशल स्टेम सेल्स असतात. ह्या स्टेम सेल्स काय करतात, इमॅच्युअर सेल्स तयार करतात, त्याला म्हणतो आपण स्पर्मॅटोगोनिया. ह्या स्टेम सेल्स पहिल्यांदा डिवाइड होतात मायटोसिसनं. they divide mitotically. View of mitosis, the daughter cells, they also contain same number of nuclear material. म्हणजे डिप्लॉइड सेल्स मायटोसिस झालं की त्याच्यामध्ये परत काय असणार आहे, डिप्लॉइड सेल्स आपण कशा असणार आहे, डिप्लॉइड असणार, म्हणजे 2 सेट ऑफ क्रोमोझोम असणार. सो स्टेम सेल्स they divide mitotically, now of which the half develops into sperm cell whereas the rest remain as stem cells. लक्षात घ्या, जे काही सेमिनिफेरस ट्युब्यूलच्या लाईन मध्ये जे काही सेमिनिफेरस ट्युब्यूलचं जे काही हे आहे, लाइनिंग आहे आतमधलं, त्याच्यामध्ये स्टेम सेल्स असतात. त्या स्टेम सेल्स काय होतात, मायटोटिकली डिवाइड होतात. आता विचार करा, ह्या मायटोटिकली डिवाइड झाल्या म्हणजे 2 सेल तयार झाल्या, तर ह्या 2 सेल मधली एक सेल जी आहे ही स्पर्म बनवायला चालू करते आणि एक सेल जी आहे तशीच राहते. ही तशीच कशासाठी राहते, फॉर कंटिन्युअस काय होईल, सी वी हॅव सीन द नंबर, इवन ejaculation it contains 150 million of sperm. विचार करा डेली किती स्पर्म तयार होत असतील, तर डायरेक्टली तेवढ्या स्टेम सेलचा लॉस होऊन जाईल. आणि आपण मागच्या स्लाइड मध्ये काय पाहिलं, ऑनसेट ऑफ प्युबर्टी नंतर स्पर्मॅटोजेनेसिस जे स्टार्ट होतं ते एंड ऑफ लाईफ पर्यंत चालतं, डेथ पर्यंत चालतं. तर कंटिन्युअस सप्लाय व्हायला पाहिजे स्टेम सेलचा. तर हा कंटिन्युअस सप्लाय होण्यासाठी स्टेम सेलचा काय होतं, स्टेम सेल्स हे डिवाइड होतात, त्यापैकी अर्ध्या सेल्स ज्या डिवाइड झालेल्या आहेत ह्या स्पर्म तयार करतात, तर अर्ध्या ह्या स्टेम सेल बनवूनच तिथंच राहतात. ठीक आहे. नाउ द सेल्स कॉल देम एज स्पर्मॅटोगोनिया. या सेल्स काय करतात, दे स्टार्ट मायग्रेटिंग टुवर्ड्स सर्टोली सेल. ज्या सेल्स स्पर्म तयार करणार आहेत त्या सर्टोली सेलकडे मायग्रेट व्हायला लागतात. लक्षात राहू द्या, सर्टोली सेल्स दे आर प्रेझेंट इन सेमिनिफेरस ट्युब्यूल्स. दीज आर इलॉंगेटेड सेल्स, मोठ्या सेल्स असतात, and their major function is to promote spermatogenesis and to control spermatogenesis. स्पर्मॅटोजेनेसिस थांबवणारं जे काय हार्मोन आहे इनहिबिन, हे पण कोण तयार करतात, तुमच्या सर्टोली सेल्स तयार करतात. सर्टोली सेल्सचा मेजर रोल आहे तो म्हणजे स्पर्मॅटोजेनेसिस मध्ये. सो दिस सेल्स, ठीक आहे, स्पर्मॅटोगोनिया जे स्टार्ट, ह्याला प्रायमरी स्पर्मॅटोगोनिया म्हणतो आपण, ते स्टार्ट मायग्रेटिंग टुवर्ड्स सर्टोली सेल्स. सर्टोली सेल्स, as I told you, they are elongated cells. They are present in seminiferous tubules. Their major function is to provide nutrient to the developing spermatogonia. These are primary spermatogonia. The spermatogonia that cross barrier to sertoli cells enlarge to form primary spermatocytes. त्या स्पर्मॅटोगोनिया जे आहेत, ज्या सर्टोली सेलला अटॅच होतात, त्या काय करतात, सर्टोली सेल कडून बरेचसे न्यूट्रिशन घेतात आणि त्या मोठ्या बनतात.
ह्या ज्या काही लार्ज प्रायमरी आहेत त्यांना आपण म्हणतो लार्ज प्रायमरी स्पर्मॅटोसाइट्स. नाऊ दे बिकम लार्ज. सी लक्षात ठेवा, ह्या लार्ज होतात, आकाराने मोठ्या होतात. मीन्स व्हॉट? दे आर गेटिंग इनफ न्यूट्रिशन. They are getting enough nutrition. They grow themselves. They grow themselves. Why? Because they are now ready for cell division. आठवतंय का? पहा, आपण सेल सायकल शिकलो होतो सेल डिव्हिजन मध्ये. त्याच्यामध्ये शिकलो होतो सेल डिव्हिजनच्या वेळेस ह्या काय होतात? आकाराने मोठ्या होतात. The reason is this: they carry enough material for cell division. So after resting period, these primary spermatocytes, they start moving towards lumen of seminiferous tubule. सेमिनिफेरस ट्युब्यूल ची काही लुमेन आहे, आतमध्ये जी काही पोकळी आहे सेमिनिफेरस ट्युब्यूलची, हे सगळं घडतंय कुठं? तर सेमिनिफेरस ट्युब्यूलच्या कातडीमध्ये घडतंय. सी आपण ब्लड वेसल पाहिलेली आहे. तुम्हाला ब्लड वेसल आठवत आहे का? ब्लड वेसल कशी असते? वर 3 लेयर असतात. कोणते कोणते लेयर असतात ब्लड वेसलचे? येस, these Sertoli cells, they provide food. Now जे काही अटॅच झालेल्या स्पर्मॅटोगोनिया आहेत ह्या काय होतात? मोठ्या बनतात आकारात. नाऊ कॉल देम ॲज प्रायमरी स्पर्मॅटोसाइट. मग ह्या प्रायमरी स्पर्मॅटोसाइट काय होतात? लुमेनकडे मूव्ह होतात. म्हणजे जी पोकळी आहे जिथून स्पर्म वाहून नेले जातात त्या पोकळीकडे जातात. पोकळीच्या आत एंट्री करत नाहीत, पोकळी जवळ जातात. नीट लक्षात ठेवा, पोकळी जवळ जातात. गेल्यानंतर दे अंडरगो मियोटिक डिव्हिजन 1, पहिलं मियोसिस मध्ये जातात. and they produce 2 haploid secondary spermatocytes. Now as they become haploid, the number of chromosome get reduced to half, that is 46 to 23. आता दोन स्पर्मॅटोसाइट मध्ये कधी असणार आहे? 23 अशा गुणसूत्रांच्या जोड्या असतात. Now second stage, spermatogenesis. तर स्पर्मॅटोजेनेसिस ही खूप फास्ट प्रोसेस असते. आता ही स्पर्मॅटोसायटोजेनेसिस जी आहे ह्याला वेळ लागतो, पण स्पर्मॅटोजेनेसिसला ही खूप फास्ट होते. त्यामुळे जेव्हा तुम्ही मायक्रोस्कोप खाली वेगळ्या वेगळ्या स्टेजेस पाहायला जाता तुम्ही स्पर्मॅटोजेनेसिसच्या, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला ही स्टेज दिसत नाही, कारण ही खूप फास्ट होते स्पर्मॅटोजेनेसिस. ह्याच्यामध्ये काय होतं बघा, ज्या सेकंडरी स्पर्मॅटोसाइट्स आहेत, ठीक आहे, की आता ज्या कशा आहेत? हॅप्लॉइड आहेत. ठीक आहे, ऑलरेडी त्या हॅप्लॉइड आहेत. नाऊ दे रॅपिडली एंटर मियोसिस सेकंड. तयार झाले की इमिडिएटली त्या कशात जातात? मियोसिस सेकंड मध्ये जातात. दे अगेन प्रोड्यूस हॅप्लॉइड स्पर्मॅटिड. ऑलरेडी त्या हॅप्लॉइडच आहेत. अगेन दे विल प्रोड्यूस 1 more set of haploid spermatids. So now there will be total 4 spermatids. Now these 4 spermatodes which are formed, they contain half number of genome, that is 23. या 23 मध्ये एक खूप महत्वाची गोष्ट घडते स्पर्मॅटोजेनेसिस मध्ये. एक खूप महत्वाची गोष्ट घडते, ती म्हणजे काय? सेक्स क्रोमोझोम. Each spermatid contains 1 pair of sex chromosome. That is only 1 pair of sex chromosome. That is, one sperm either contain X chromosome or it contain Y chromosome. Remember, in case of female, ovum contains only 1 set of chromosome, that is X chromosome. ठीक है. So now sex determination, जे काही नवीन ऑफस्प्रिंग तयार होणार आहे त्याचं सेक्स डिटर्मिनेशन घडवायचं काम एक्झॅक्टली इथं घडतं. कारण जे स्पर्म्स तयार झालेले आहेत त्यामधल्या एका स्पर्म मध्ये एक्स क्रोमोझोम आहे, तर दुसऱ्या क्रोमोझोम मध्ये काय आहे? वाय क्रोमोझोम आहे. दुसऱ्या स्पर्म मध्ये काय? वाय क्रोमोझोम आहे. नाउ द स्पर्म कंटेनिंग एक्स, इफ फर्टिलायझेस द ओवम, द रिझल्टिंग चाइल्ड इज गोइंग टू बी अ फिमेल. Now, if the sperm containing Y chromosome, if fertilizes ovum, the resulting child will be a male. ठीक है.
समजले सगळ्यांना? सर. ओके. सो नाउ सी स्पर्मॅटिडोजेनेसिस मध्ये स्पर्मॅटोसायटोजेनेसिस मध्ये ऑलरेडी काय झालेलं आहे, तुम्हाला 2 स्पर्म मिळाले, स्टेम सेल डिवाइड झाली, त्यामधली एक सेल जी आहे ती स्पर्म बनवायला गेली, कुणाकडे गेली, सर्टोली सेलकडे. सर्टोली सेलनं तिला फूड दिलं, ही फूड खाऊन ही सेल मोठी झाली, तिला आपण म्हणलं प्रायमरी स्पर्मॅटोसाइट. नंतर ही प्रायमरी स्पर्मॅटोसाइट लुमेनकडे गेली, म्हणजे पोकळीकडं. तिथं गेल्यानंतर ही प्रायमरी स्पर्मॅटोसाइट डिवाइड झाली मिओटिकली, मिओसिस झालं. त्यामुळे आता 2 हॅप्लॉइड सेल्स तयार झाले. ठीक आहे, हॅप्लॉइड ह्याला म्हणतो आपण सेकंडरी स्पर्मॅटोसाइट. प्रायमरी स्पर्मॅटोसाइट ही डिप्लॉइड होती, आता सेकंडरी स्पर्मॅटोसाइट कशा आहेत, हॅप्लॉइड आहेत. नाउ ह्या ज्या काही हॅप्लॉइड स्पर्मॅटोसाइट आहेत तयार झाल्या, इथपर्यंत झाली तुमची स्पर्मॅटोसायटोजेनेसिस. नाउ युअर नेक्स्ट स्टेज स्टार्ट, दॅट इज स्पर्मॅटिडोजेनेसिस. ह्या स्पर्मॅटिडोजेनेसिस मध्ये काय होतं, ज्या काही तुमच्या सेकंडरी स्पर्मॅटोसाइट्स तयार झालेल्या आहेत रॅपिडली मिओसिस सेकंड मध्ये जातात. सी रॅपिडली म्हणतोय मी, कारण ही स्टेज जी आहे ही मायक्रोस्कोप मध्ये दिसत नाही, कारण इमिडिएटली तयार झाल्या झाल्या ह्या मिओसिस सेकंड मध्ये जातात. आणि इथं महत्वाची घटना काय घडती, तर ह्या 23 क्रोमोझोम पैकी एक एक क्रोमोझोम वेगवेगळा होतो, दॅट इज सेक्स क्रोमोझोम, दॅट इज एक्स क्रोमोझोम अँड वाय क्रोमोझोम. इट इज गोइंग टू डिसाइड सेक्स ऑफ द ऑफस्प्रिंग. Now spermiogenesis, see spermiogenesis, it is the last stage of your spermatogenesis. स्पर्म तयार करण्याच्या प्रक्रियेमधला स्पर्मियोजेनेसिस हा शेवटचा टप्पा आहे. In this the spermatoids they undergo changes in the shape and structure to form the sperm cell. See जे काय आतापर्यंत तुमच्या स्पर्मॅटोसाइट्स तयार झालेले आहेत, सेकंडरी स्पर्मॅटोसाइट्स म्हणजे स्पर्मॅटिड्स तयार झालेले आहेत, हे कसे आहेत, हे खूप इमॅच्युअर असतात, त्यांना अजूनही स्पर्मचा स्ट्रक्चर तयार झालेला नसतो. दे स्टील हॅव स्ट्रक्चर ऑफ इपिथेलॉइड सेल, म्हणजे तुम्ही जर मायक्रोस्कोप खाली पाहाल तर तुम्हाला ह्या इपिथेलियल सेल सारख्याच दिसतील. ठीक आहे इनिशियली, बट सून दे स्टार्ट changing to an elongated structure. We recognize this structure, we know this structure as spermatozoa. आपण जी काही स्पर्मची डायग्राम पाहिली आहे, ह्या डायग्रामच्या जे काही स्ट्रक्चर आहे त्यामध्ये ह्या सेल्स कन्वर्ट होतात. इनिशियली हे इपिथेलियल सेल सारखेच दिसतात, हे स्पर्मॅटिड जे आहेत ते इनिशियली इपिथेलियल सेल सारखे दिसत असतात, पण हळूहळू काही दिवसांनी काय म्हणतात, स्पर्मॅटोझोआ. म्हणजे ह्यांना एक हेड बनतं, एक टेल येते, राईट. सी हेड कसं बनतं स्पर्मॅटोझोआचं, तर जे काही जेनेटिक मटेरियल आहे इपिथेलियल सेल मधलं, इट स्टार्ट्स गेटिंग कंडेन्स म्हणजे घट्ट व्हायला. ठीक आहे, आणि हे घट्ट झालेला पार्ट इट फॉर्म्स हेड. अबाउट 2/3 ऑफ युअर हेड इज सराउंडेड बाय थिक कॅप, वी कॉल इट एज ॲक्रोझोम. ह्या जे काही कंडेन्स न्यूक्लिअर मटेरियल आहे हे हेड तयार करतं, आणि ह्याच्यावर एक कॅप बसते, तिला म्हणलं जातं ॲक्रोझोम कॅप. नाउ दिस ॲक्रोझोम कुठल्या पार्ट पासून बनतं, सी ही इपिथेलॉइड सेल होती, त्या सेलचं रूपांतर बनतं स्पर्मॅटोझोआ. ह्याचं न्यूक्लियसचं हेड बनतं, हे ॲक्रोझोम कॅप बनती त्याच्या गॉल्गी कॉम्प्लेक्स पासून. द ॲक्रोझोम इज फॉर्म्ड मेनली ऑफ युअर गॉल्गी बॉडी, and we all know Golgi complex is responsible for synthesis as well as storage of certain very important enzymes, right? So this Golgi body, it contains different enzymes like hyaluronidase and other powerful proteolytic enzymes which are responsible for fertilization of ovum. Under influence of testosterone, spermatozoa gain maturity. हे जे काही मॅच्युरेशन व्हायची प्रोसेस आहे, म्हणजे हेड टेल बनायची, ही प्रोसेस होण्यासाठी देर इज नीड ऑफ टेस्टोस्टेरोन. टेस्टोस्टेरोन इज नेसेसरी. नाउ all these things they are happening in the membrane of your seminiferous tube. Now आता स्पर्मॅटोझोआ तयार झालेला आहे, राईट. हेड तयार झालेली आहे, टेल तयार झालेली आहे, राईट. But this spermatozoa is immotile. Means what? It cannot move. आपल्याला माहिती आहे स्पर्मचं किंवा स्पर्मॅटोझोआचं मेन कॅरेक्टरिस्टिक काय, मुवमेंट. याची जी टेल आहे हे काय करते, ह्याला मुवमेंट प्रदान करते, हा फास्ट मूव्ह करू शकतो. बट आतापर्यंत जो काय तयार झालेला आहे स्पर्मॅटोझोआ, इट इज
इमोटाईल, हा मोटाईल नाही आहे. ठीक आहे. नाउ दिस इमोटाईल स्पर्म्स दे आर रिलीज फ्रॉम सर्टोली सेल्स. आता हे सर्टोली सेल जवळ होते, सर्टोली सेल त्यांना फूड देत होती. आता काय करतात, हे सर्टोली सेल पासून लुमेन मध्ये टाकलं जातं. आतापर्यंत हे होते कुठे, मेम्ब्रेन मध्ये होते. आता हे मेम्ब्रेन मधून लुमेन मध्ये टाकले जातं. ठीक आहे. बट हे सेमिनिफेरस ट्युब्यूलच्या लुमेन मध्ये आले. आपण पाहिलं सेमिनिफेरसच्या ट्युब्यूल सगळ्या एकत्र येतात, रेटेटेस्टिस तयार होतं. रेटेटेस्टिस मध्ये सगळ्या ट्यूब एकत्र येतात आणि काय तयार होतं, इपिडिडॅमिस. ठीक आहे. इपिडिडॅमिस, हेड, बॉडी, टेल, 3 पार्ट. आणि टेल मधून वास डिफरन्स निघतो. इपिडिडॅमिस इज मेजर साइट फॉर मॅच्युरेशन अँड स्टोरेज ऑफ स्पर्म. मग आता हे स्पर्म तयार झाले कुठं, तुमचे सेमिनिफेरस ट्युब्यूल मध्ये. नाउ आता हे कुठं जाणार मॅच्युरेशन साठी, इपिडिडॅमिस. नाउ these sperms they are immotile. हे स्पर्म कशी आहेत, इमोटाईल आहेत, म्हणजे ते मुवमेंट करू शकत नाहीये. राईट. हे स्पर्म मुवमेंट करू शकत नाहीये. मग ते इपिडिडॅमिस पर्यंत जाणार कसे. These non-motile spermatozoa enter epididymis with help of testicular fluid secreted by Sertoli cell. Sertoli cell एक टेस्टिक्युलर फ्लुइड, हे टेस्टिक्युलर फ्लुइड ह्या लुमेन मध्ये टाकत असतात. ऍट द सेम टाइम ह्या सेमिनिफेरस ट्युब्यूलला पेरिस्टाल्सिस सारखी मुवमेंट असते, म्हणजे कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन. त्यामुळे काय होतात, ह्या पेरिस्टाल्टिक कॉन्ट्रॅक्शन मुळे आणि या फ्लुइड मुळे हे स्पर्मॅटोझोआ काय होतात, पुढे ढकलले जातात. रिमेंबर, स्पर्मॅटोझोआ आर इमॅच्युअर, दे आर इमोटाईल, ते स्वतः मूव्ह करू शकत नाही. म्हणून पेरिस्टाल्सिस मुवमेंट यांना एपिडिडॅमिस मध्ये ढकलते. नाउ after reaching epididymis, the spermatozoa they are stored and they gain motility. स्पर्मॅटोझोआ मॅच्युअर होतात आणि त्यांना मोटिलिटी मिळते, म्हणजे ते आता काय करू शकतात, मूव्ह करू शकतात स्वतः. and once they when there is ejaculation, that is sexual intercourse, the sperms enter in semen is ejaculated. Now the sperms being motile, they starts movement inside the female reproductive system, goes to ampulla and fertilize the ovum. Right. See, this is what mature sperm it looks like. आणि ही जी काय आपण सायकल पाहिली, we can summarize here in this diagram like this. See, this is your testis, right? This is your epididymis, this is your vas adipus. ठीक आहे. हे असे लोब्युल्स बनलेले असतात टेस्टिस मध्ये, आपण पाहिलं होतं. लोब्युल मध्ये अनेक सेमिनिफेरस ट्युब्यूल्स असतात. ठीक आहे. एक सेमिनिफेरस ट्युब्यूल मोठी करून पाहूया. हे मेम्ब्रेन आहे सेमिनिफेरस ट्युब्यूलचं, आणि हा खालचा भाग जो आहे मधला पोकळी, ह्याला म्हणायचं लुमेन. ही लुमेन इथं येऊन अटॅच होते आणि ह्या एपिडिडॅमिस पर्यंत पोहोचते. एपिडिडॅमिस मध्ये स्पर्म स्टोअर केले जातात. आता हा भाग इथं मोठा करून दाखवलाय बघा. ह्या सगळ्या स्टेम सेल्स आहेत इथं. ठीक. ह्या स्टेम सेल्स काय होतात, डिवाइड होतात. मायटोटिक डिव्हिजन म्हणते आपण, याला म्हणतो प्रायमरी स्पर्मॅटोसाइट. ह्या जातात सर्टोली सेलला अटॅच होतात, हे इलॉंगेटेड सेल्स सर्टोली सेल्स. ठीक आहे. अटॅच झाल्यानंतर काय होतात, ह्याच्यामध्ये सेकंडरी स्पर्मॅटोसाइट प्रायमरी स्पर्मॅटोसाइट तयार होतात. ओके. नंतर याचं मियोटिक डिव्हिजन होतं. मियोटिक डिव्हिजन झालं म्हणजे काय झालं, एक एक सेट तयार झाला यांचा. ह्या परत डिवाइड होतात आणि तुमचे हॅप्लॉइड स्पर्मॅटिड्स तयार होतात. हे स्पर्मॅटिड तयार झाले की लगेच स्पर्मिओजेनेसिस मध्ये जातात. स्पर्मिओजेनेसिस मध्ये गेले की यांचं हेड तयार होतं, टेल तयार होते, ऍक्रोझोम कॅप तयार होते. पण हे कसे असतात, इमोटाईल असतात. ठीक आहे. वन्स दे रीच दिस पार्ट दॅट इज epididymis, they become motile, and once there is ejaculation, enter in this vas deferens and secreted in semen. So that is it. Thank you. काही क्वेरीज असतील तुम्ही उत्तर विचारू शकता.